हो पकड चल राशी ठेव ना पकडा आहे ना टाकी भरली वाटतं बघा टाकी भरले मित्रांनो तर मित्रांनो हा बघा वरती बघा किती आहे थांब इथं इकडं बघ मित्रांनो हा बघा इथे एक किरवा आहे तिघ जण आहेत तिथं तिघ जण हे आला पाटणे धक्के हे लाव क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो आज आम्ही जात आहोत चढणीचे खेकडे पकडायला। तर मित्रांनो बघा रस्त्यातच आंबा पडलाय बघा गाडी जायला बघा पूर्ण जात आहे आता मग काय माहीत नाही कुठल्या उलटीला जायचं आहे ते आता बघू विचारू। तर मित्रांनो बघा इकडनं बघा कसं हे केलेलं आहे एस टी वगैरे रस्ता बघा पडलाय आंब्याचा झाड। तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका। तर मित्रांनो बघा किती जण आहेत। तर मित्रांनो आम्ही आता जाता उंबरधरावर पाटील बघा तयारी करूनच आहे। अरे आतापासून ते मास्के आले ते काय करायचं। तर मित्रांनो आता आम्ही डायरेक्ट खोलत भेटू। तर मित्रांनो आता उंबरधरावर आलो मग जा घरात जा तू जा घरात। हा बघा ही होलटी बघा दिसणार पण नाही एवढा बार काय पाण्यात नाही दिसेल ना रे। तर मित्रांनो इथं आहे बोलले तो बघा अलगट पहिला देवावर विश्वास ठेवलेला मेलेला आहे काय रे पकड मेलाय नाही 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 बॅटरी मार बाबा अजून एक आहे कुठं आहे आबा आबा बॅटरी नाही तर काय तर अजून एक आहे मित्रांनो गेला तो आतमध्ये गेला आबा मासे पण आहेत एक काढे आंगडी काढे एक आपली। तर पहिलीच भावाने जगुनी केलेली आहे मित्रांनो। तर मित्रांनो हा बघा सोरा चालाय पिशवी पकडायला कालची वाटतं पिशवी हे लपला लपला हा बघ इथं गेला ठीक आहे धरवर इथं होता बघ पातेरीत गेला काय रे गेला। तर मित्रांनो इकडे संकेत पकडताय संकेत भेटला काय रे। तर मित्रांनो एक आहे बघा तर मित्रांनो बघा रानमेवा तर देव्याला दुसरी भावाने भेटले। अरे या मास्क्या बघ नुसती तोंडाशी त्या संकेतला भेटला वाटतं केवढा आहे रे भेटला मागाशी मी एवढं दोन सोडलं पात्या टाकल्या भेटला गेला हा बघ इथं बघ इथं आबा आबा आबा
भेटला दाखव जरास आहे कुठास रा बघा दाखव हा चांगला आहे रे पकडला दाखव तर मित्रांनो 2 पकडला नाहीत इकडं कुणाला भेटला बघ चांगला आहे काय बघ आंबा बॅटरी मारणे मोठी हाय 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 बॅटरी बघ मोठा आहे मला तर असं वाटतंय रे काला कुणकुणी काय मोठा एकदम दाखव ही बाई आहे दाखव दाखव तर मित्रांनो हा बघा कुर्ला बघा कसा आहे काला कुलकुलीत बंद कर बंद कर टाक ह्याच्यात तर मित्रांनो जुगून पकडला नाही हा बघा पाटील बघा काय करताय पकडला भेटला ग्लव्स आणला नाही तरी पण बारकं बारकं पकडताय रे गेला गेला चल इकडं आंगड कर बघ केवढा बहुत आहे दाखव आंगड तर मित्रांनो हा बघा मला वाटला संकेत आहे संकेत लावायला माझी बॅटरी कुठे आहे रे इधर अपेक्षित घे तू पण आणला तर मित्रांनो हा बघा देवाच्या हातात आहे काय हवा काय हे पकड सोम हाय भेटला यांनी मला धरला नाही तो धरू दे हा बघ आंगड कर रे असं आगडे नाही इकडे माझा हा धरायला तर मित्रांनो भेटतायत आता चांगली हा हा दाखव हा बारकासा आहे रे दाखव आबा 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 आया हे स्वराज पिशवी आण रे तर मित्रांनो बघा आता कसं भेटतायत किती 2 आहेत तर मित्रांनो 2 आहेत कुठं आहे हा इथं कोण बोलला काय कांड्या बोलला जिगो हाय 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 नाही ते 2च पकडलं आणि बारकलं आणि ग्लोव्ह घेऊन आला काढला तर मित्र आमचा पिशवीवाला बघा दाखव कुठं आहे नको ह्याच्यात आंबे तर मित्रांनो हा बघा भेटला सांग काय शेवटी हा दिवा आहे चांगल्या मला हा बघ तू चांगले हे पाटील अरे 2च पकडलीस काय एवढं दिप्याचं ग्लव्स आणलं तर मित्रांनो हा बघा पाटील काहीतरी करता इथं
मोठा किरवा पकडला नट्ट मोठा. तर मित्रांनो हा बघा पकडलेला आहे. सोड तो सोड सोड. हा आहे ना दाखव. तर मित्रांनो बापचा पकडला. देवाने एक पकडलेला आहे. पकड पकड. तर मित्रांनो हा बघा. मोबाईल साईड कर ना. दिसला दिसला. हे इथला काय आला. फिमेल. तर इथं देव्याकडे काय बघा. तर हा एक किरवा एक तिकडे देव्यान पकडला नाही. कुंकू कराटे वाले हमारे सामने नहीं तेरी चलती. हे जुगू खाली बघत जा. आंगडे दाखव तू आंगडे. भेटला दाखव. फिमेल आहे. हे बघा. गेला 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 गेला. तर सावरी गावातली ती प्रणयला आणायची. बायला आहे तू. तर मित्रांनो हे बघा वरती भेटतायत. तर हा बघा मित्रांनो या काजलीला होता वाटतं. हा तर मित्रांनो तो बघा तो हो ना सजत होता. पाणी बघा कसं येतं. वाटतं. तर पाणी बघा मित्रांनो. चाललो माणसं आहेत सावरी गावातली आणि हा एक त्यातलाच आहे सावरी गावातला. तुम्ही ओळखत असलेला. तर मित्रांनो बघा. हा कधी मला नाही दिसला सर. मित्रांनो तिकडं भेटलाय. अरे गेला माझा पाय. इथे चढला का हिथनं पकडलेलाच असतं. केवढा आहे रे. हाय हाय हाय. चांगले आहे साईज चांगली आहे. बघा अजून इथे एक खुडत बघा चावलंय. हे अरे तर जिगूला रिटर्न एक भेटला. हा बघा. तर मित्रांनो हा बघा एक. एवढा लांबनं दिसला. टाक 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 पिशवीत टाक. दाखव रे. अरे गेला मी. तर मित्रांनो हे बघा किती भेटले. तर मित्रांनो सोमनी पकडलेला आहे. दाखव. हा बरा वाटताय जरा बरा वाटताय. हाय काय रे पिल्लवाले आहे. पिल्ल काढ. ये आबा आबा ये हा पकड ना. अरे ते दाखव.
दाखव मित्रांनो, हा बघा एक तिथे एक चल मालताय, हा बघा तो बघा तिथं आपटला. हा सोम बघा कधीपासून पकडता येईल. नाही नाही, हा डोंगर बघ किती चढायचा आहे रे. हा अरे हाकून नाही जायचा. दे दे दे. बॅटरी मार ना देव्या. अरे आब सोबत तिकडे पण आहे. अजून एक कुठे गेला? संकेत ह्याच्यात बॅटरी मार. बॅटरी मार, ह्याच्यात बॅटरी मार. तो चल तिकून डाळ टाकलेली आहे. नाही भेटला. बॅटरी नीट नाही तुम्ही दाखव. एक भेटला. नो टचिंग. एक आंगडा आहे काय? नो टचिंग. दोन आंगड्या आहेत. हाय हाय तोबा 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 तोबा. पकडला बघा. आंगडं वर करूनच होता कातलाला तो पण. पोरं आहेत, पोरं आहेत, तिची पोरं आहेत. तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो हा बघा पाटील, बघा पाटील बघा. आया बघा, दाखव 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 पाटला. हया बघा, हया बघा. थांब संकेत, संकेत थांब. आगे हमार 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 दे. गावात पोरं आहेत काय रे? नाही बा. तर फ्लॅश घे. थांब थांब थांब, वर येऊ दे. थांब. हे बॅटरी मार, बॅटरी मार. इथं मार इथं. सोम टाक, डाय टाक तू, डाय टाक तू. ए मोबाईल दे सोराय. हे कुठे आहे रे? नाही रे, संकेत गेला तो. जाता इकडे तिकडं. तू पकड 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 पकड. धर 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 धर. दाखव. पोरं आहेत, पोरं आहेत. पिल्ल्यांना सोड. दाखव दाखव जवळ. तर मित्रांनो हे बघा किती बारीक आहेत. हा धर. टाक टाक. बॅटरी दे. आगे. तर मित्रांनो हा बघा एक. तर मित्रांनो किती मजा येत आहे किरवी पकडायला. निती मोठी मोठी भेटत आहेत. हा बघ ते गेला गेला. हे पिशवी जाते. पिल्ला सोडून गेला. मला आधीच बोला बॅटरी पकडलं. अंडा मोडला होऊ दे ना. हा बघा सोडतो. तर मित्रांनो आमची गँग बघा कशी फिरताय. एकसारखी किरवी पकडतात. हा बघा, हा बघा पाटील बघा, पाटील बघा. अरे हा इकडं आला. हा बघ इथं आला. असा अलगत हात सोडून दे. प्रेमाने हात टाकतस तो काय भेटल. दाखव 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 दाखव. तर मित्रांनो सोमनी बघा. दाखव. आंगड कर, आंगड कर तू, आंगड कर. नाही तो आंगड कर. पिवला धमक. तर मित्रांनो पाटलाने पहिलाच काढलेला आहे मोठा. आगे रे स्वराज. हा बघ
ए या पाताळीत बघ जिगो. इथं बघ इथं. इकडे बघ इकडे मेन बघ. वर जा रस्ता कुठं आहे? हे भेटला हे ह्याला खेच आहे. बॅटरी मार बॅटरी मार रे. आपण तिथं बरोबर. हो बघ. तर मित्रांनो हा बघा, हा बघा वरती बघा किती आहे. हे आगे स्वराज थांब इथं इकडं बघ. हा तर मित्रांनो हा बघा इथे एक किरवा आहे. तिघ जण आहेत तिथं, तिघ जण. हे आला पाटणे धक्के हे लाव. तर मित्रांनो हा बघा किती वरनं पाणी येत आहे खाली. तर इथनं जायचा कुठनं. तर मित्रांनो हा बघा किती वेळ काढत होतं इथनं. मी कुठनं पकडू काय रे. तर मित्रांनो वरती चढलो आता. हे बघा सगळीकडे कातलच आहेत. हे मासे ना रे. तर मित्रांनो हे बघा मासे आहेत. तर मित्रांनो जिगून पकडला ना वाटतं. काय धरू बॅटरी बिटरी. तर बघा कोण आहे रे. बाप्या नाही बाई फिमेल आहे. मित्रांनो गावात पोचलो होता. पाटलाच्या इथे जाता बघू आता. हा पोपणीच पडलाय सोम. तर मित्रांनो बघा बिया बघा. त्या पण अर्ध्या भाजलेल्या नाही त्या. किती मोठं ठेला आणलं दिसलीच पण नाही. पण डायरेक्ट बसणार पहिले अर्धी वत बोलतो. फोडून आले पण कुठं काय टाकीचं ढाकण घ्या म्हणजे नाही खाली कगदी बसले त्यांची जा. मी बोललो अर्धी वतायला. फोन पकड चल. राशी ठेव ना. पकडाय ना. टाकी भरली वाटतं. गेला ह्याच्यात टाक. बाजू भाडी घरी जा चल चालती हो. जा चल. हे चालते पडेल.
तर मित्रांनो टाकी भरले पूर्ण. हे पोरांनी काय बनवू किती सोबत त्याला घे आला पाहिजे. सोड ना भेटल पिणारा बोलत नाही काय हो बनवा ना. कर मग कर. हे पिशव्या ना आमच्या सोबत दोघांच्या दोन आणलं. हे पकडलं नाही जागं. तो आता नाही ना जात. काप नाही जात नाही ना जाऊ. मित्रांनो टाकी भरले मित्रांनो. पटकन पिशव्या धरा, टाका. फोटो काढ. तर मित्रांनो जिथे घेता सोम काढ जरा. मी दिसला नव्हता. तुझ्या फोन मध्ये कालच दिसतो तो रे. मोबाईल बघतात ना. हे जिगू दाखव रे. तू बाबा इथं चावशील मला. चाय स्लो नाही गॅस स्लो करायचे. हे भेटला काय तो. पटकन टाक कशात तरी. सोड त्याच्यात ना आता भात नाही ना. सोड इकडं सुलो वर करताय. तोंडावर टाका. हा झेंडोला काढायचा. झेंडोला काय मित्रांनो अर्धी झाली टाकी. संख्येच्या ह्याच्यात टाक. दोन आहेत संख्येच्या. हा काय घाण टाकतात म्हणून तर बोलताय ना हे काढ. कुणाच्या टाक. हे त्याचे चार ह्याचे चार अशी टाकली टाक संख्येच्या टाक. हे काय करतात हाय हा 4-4 करून टाका. थांब ना जरा इथं पकडायला लागतात. हे टाकलं नाही नाही अरे ते पिशवीवाला पण दुसरं पकडतं. अरे काय रे एक टाक संकेतच्या झाली आता लेवल झाली. मार आम्हाला येईल. घाबरे. टाकला तर तुझ्यात आता सोरात काय सोडलास. ए बाबू आपल्याला काय एवढे कमी घेतले. हेला गब्बा तुझ्या टाकून मी निवड बडबड असं मला ते भीती वाटते. हा आता सगळी मरगाल. हा कोण आहे रे. हा हाताजवळ कोण आहे माझ्या डोक्याजवळ. दाखवत आहे तो. माझ्या फादरला उठव. हे आम्हाला तुम्ही सगळ्यांना तुम्हाला दिलं. आम्हाला काहीच दिलं नाही. बारकी बारकीशी दिली चालेल ना. कुठला पाहिजे अरे तो देता
नाही घेऊन जातोस ना तू मोठा. त्याचा फोटो काढता होता, काढा पटकन. इस. आता फोटो काढा.